मेरेन 8 महिने म्हाका कंप्लीट जाल्ले आसा आणि ह्या 8 महिन्यात जी कामां हांवें स्वता केल्लेली तेचे हांव तुमकां एक स्टेटमेंट दिवंक सोदतां। 16 lakhs 4,540 ही आमकां ऑलरेडी TS जाल्लेले आसा आणि तेंची NIT ह्या 8 दिसान जातले आणि त्याच्या नंतर टेंडर जातले आणि एक आम्ही 63 lakhs 6,380 ही ऑलमोस्ट TS जाल्लेले आसा आणि ही हॉट मिक्सिंगेचे कामां आहा, वेगळे वेगळे वॉर्ड नंबर्स आहात तेतून ती आमची TS आमकां मेळ्ळी आहा आणि ती आयज ना फाल्यां एक फुडल्या म्हयन्यान सुद्धा येईल लागू शकता। आणि हर्च व्हॅन जी आमची मागणी असलेली लोकांची अत्यंत गरज असलेली त्याची ती आमची ह्या म्हयन्यान आफ्टर 15 आमकां मेळपाची शक्यता आसा। गटरात टोटल अंदाज कितलो कॉस्ट म्हटल्यार गटर बिटर आमचे सहकार्य आमचे इंजिनियरा कडल्यान ते रिटर्निंग वॉलाचे आम्ही एस्टिमेट सुद्धा केलेले आहा, त्याचे अराउंड कॉस्ट 30 lakhs 41,996 असे करून आमचे ते TS आम्ही अप्रुवल घेतलेले आसा। पण काही कारणा खातीर तेंच्यानी आमकां जुलैन लेटर केले, सप्टेंबर 9 आमकां TS जावन येयल्ले, पण काही कारणा खातीर परत तेंच्यानी आमकां लेटर केले की आम्ही ते काम करता म्हणून। सो ते काम आमकां थंयच स्थगीत करचे पडले आणि तेची मुवमेंट हालचाल आम्ही करूंक पावोंक ना। सो ते आम्ही ऑलरेडी DMNच्यान अप्रुवल घेवन सँक्शन करून तेच्या NIT फक्त जावची असलेली, पण एज पर तेंच्या सांगण्याच्या उद्देशान आम्ही ती फुडली कामां करूंक ना। त्याच्यानंतर आमचे 60 त्याच्या पयली आम्ही 8 काउन्सिलरांनी ठरयल्ले की प्रत्येक जाणांक आम्ही वाटून घेतले म्हणून टर्म। आता त्या अलिखित एग्रीमेंटा प्रमाणे माझे 8 महिने कंप्लीट जाल्लेले आसा, त्या खातीर हे पत्रकार परिषद हांवें स्पेशल तुमकां आपयलेले आसा। आणि याच्या मागचे कारण असे आहा की ह्या 8 महिन्यात जे कितें काम केल्लेले आहा ते तुमच्या थ्रू माझ्या जनतेक सांगपाचे आहा। ह्या 8 महिन्यात जे कामां केले, जुनाच्या 8 तारखेक सारखे बसलेले एज अ चेअरपर्सन म्हणून हांव हे जाल्ले, तर त्याच्यानंतर जुलैन एक अशी समस्या येयल्ली पाणया खातीर जी आमच्या मार्केट लायनी फिश मार्केटा कडेन सगळ्या रस्त्यार हे उदक साठताले आणि ते म्हाका दिसता जवळ जवळ गेल्या वर्सा ही समस्या अशीच चालू असलेली आणि ते समस्याक जनतेक खूप त्रास जातालो। ते त्रास माझ्या नजरेकडे येतात त्या क्षणाकच आम्ही PWDच्या सहाय्यान आणि तसेच आमच्या मिनिस्टरच्या सहाय्यान आम्ही ते काम केलेले आसा आणि म्युनिसिपालिटी जाता तितले ते ड्रेनेज जे असलेले ते उदक जे साठताले ते आम्ही कंप्लीट केलेले आसा।